फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या महाराष्ट्रीयन रसोईमध्ये। तर आज एक वेगळा व्हिडिओ मी घेऊन आली आहे तुमच्यासमोर। जर ज्यांना कुणाला खोकला लागला असेल, जर तो दीर्घ काळापासून 8 दिवसापासून असेल, तर आपल्याकडे एक इलाज आहे। तो म्हणजे असा की माझ्या सासूबाई आमच्या गॅलरीमध्ये काही कुंड्यांमध्ये झाड लावले, त्याची माहिती आपण घेऊ। तर हे जे तुम्हाला दिसते ना, छोटे छोटे पानं आले, हे पहा, पानफुटीचं झाड आहे हे। या झाडाचं एक पान चावून चावून खायचंय तुम्हाला। असं तुम्ही 2 ते 3 वेळेस करू शकता दिवसातून, तर लगेच खोकला तुमचा पूर्णपणे कफ बंद होऊन जाईल, खोकला पण गायब होईल। करून पहा, हे अशा प्रकारचं पान असतं। तर बाहेरच्या औषधांपेक्षा घरगुती इलाज कधीही चांगला असतो। असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा। बाय।